नमस्कार, तुम्हा सर्वांचं मराठी पाककला किचनमध्ये मी दीप्ती स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत पुदिन्याची चटणी। त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया। चाट मसाला, काळं मीठ, पुदिना, कोथिंबीर, जिरं पूड, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस, मिरच्या, आलं आणि लसूण। आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी पुदिना टाकते। त्यामध्ये अर्धा वाटी कोथिंबीर घातली। मी यामध्ये 2 मिरच्या टाकते। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता। 1 लसूण पाकळी, छोटासा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा चाट मसाला आहे, काळं मीठ चवीनुसार, जिरं पूड थोडीशी घ्यायची आहे, 1 चमचा लिंबू रस। आता हे मी मिक्सरला वाटून घेते। आपली ही पुदिन्याची चटणी आता तयार झालेली आहे। ती तुम्ही सँडविच बरोबर किंवा पकोड्या बरोबर किंवा भजी बरोबर सुद्धा खाऊ शकता। आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा। माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण की मी जे नवीन नवीन रेसिपीज अपलोड करत जाईल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा। आणि ही रेसिपी तुम्ही बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद।